नमस्कार मंडळी. तर आज आपण करणार आहोत गावरान चिकन पार्टी. पातेलं गरम झाल्यानंतर आता आपण तेल टाकणार आहोत. आता आपण तेल गरम करून घेणार आहोत. तेल तापल्यानंतर खमंग असा कांदा त्यात भाजून घेणार आहोत. डायरेक्ट असं लगेच टाकून कांदा आपल्याला लालबुंद झालेला दिसतोय. आता आपण चिकन टाकून घेणार आहोत. आता आपण चिकन टाकून घेतलेलं आहे. यामध्ये आपण ही डायरेक्ट मटण करण्याची किंवा चिकन पार्टी करण्याची पद्धत आहे. त्यानुसार आता आपण यामध्ये हळद टाकून घेणार आहोत आणि त्यानंतर मीठ टाकणार आहोत चवीनुसार.
एक नंबर झालं मस्त आहे. परत परिहांडू का टेस्टिंग वाल्याच्या थोडा रस्सा वाढवायला लागला. माय काय शिकवायचं आहे. तर मंडळी जेवायला मस्तपैकी रस्सा झालाय. जरा पिऊन बघतो कसं झालंय काय. मला टेस्ट केलेलं थोडं रस्सा आमचा म्हणजे जर तिकडे होतं मला आता एकदम पाणी वाढवल्यामुळे